आपल्या पार्टीमध्ये आपला जो संस्कार आहे त्याला शॉर्टकट नाही आहे. अडवाणीजी नेहमी म्हणायचं की वी आर ए पार्टी विथ अ डिफरन्स. व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन बीजेपी अँड काँग्रेस? आपलं वेगळेपण कशात आहे आणि हे वेगळेपण कशात आहे हे जर आपण लक्षात ठेवलं तर आपण नक्कीच पार्टी विथ अ डिफरन्स राहू. पण जे काम नाही करायला पाहिजे जे ज्यांनी केलं आणि ज्यांच्या नाराजीमधून लोकांनी आपल्याला निवडून दिलं तेच काम जर आपण करणार असू तर त्यांच्या जाण्यात फायदा नाही, आपल्या येण्यात फायदा नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या पार्टीला, आपल्या कार्यकर्त्यांना सत्तेच्या बाबतीमध्ये पॉलिटिक्स इज द इन्स्ट्रुमेंट ऑफ सोशो इकॉनॉमिक रिफॉर्म. आपल्याला गरिबी दूर करायची आहे, बेरोजगारी दूर करायची आहे, आपल्या गावाचा, आपल्या राज्याचा, आपल्या देशाचा विकास करायचा आहे, भय, भूक, आतंक, भ्रष्टाचारापासून मुक्त देश निर्माण करायचा आहे. मी नेहमी म्हणतो की जे काही झालं वो तो ट्रेलर है, असली फिल्म सुरू होना बाकी है. म्हणजे अजून काम करायचं आहे. आणि म्हणून हे करण्याकरता आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सर्व क्षेत्रामध्ये एक विजन तयार करून आपलं परफॉर्मन्स ऑडिट करावं लागणार आहे. परफॉर्मन्स ऑडिट आमदाराचं झालं पाहिजे, खासदाराचं झालं पाहिजे, नेत्यांचं झालं पाहिजे. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.